श्री शिवलीलामृत अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतका मनमोहना मदमत्सरकाणन दहना. हे भवभय पाश निकृंतना भवानी रंजना भयहारका. हिमाद्रिजा मात गंगाधरा सिंदूरवदन जनका कर्पूर गौरा. पद्मना मनरंजना त्रिपुरहरा त्रिदोषमणा त्रिभुवनेशा. नीलग्रीवा सुहास्यवदना नंदीवहना अंधकमर्दना. गजांतका दक्षक्रतुदलना दानवदमना दयानिधे. अमित भक्त प्रिय करा ताटिकांतक पूज्य त्रितापहारा. तुझे गुणवर्णावया दशशतवक्त्रा शक्ती नव्हेची सर्वथा. नित्य शांत निर्विकल्प निरंजना आशा पाशरहित विरक्तपूर्णा. निज भक्त पाशी विमोचना जन्म मरणा मोचक जो. जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजत. त्यासी पुरविसी विषय पदार्थ जे जे इच्छित सर्वही. सकामासी कामना पुरवून तू निज ध्यानी लाविसी म्हण. तेची परम विरक्त होऊन पदनिर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष. येच विषयी कथा निर्दोष सूत सांगे शौनकादिका. आर्यावर्त देश पवित्र तेथीचा चित्रवर्मा नाम नृपवर. जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र तैसा पुण्यशील प्रतापी. जैसा जनक रक्ष बाळ स्नेहाळ तैसा गोविप्र पाळ कनुपाळ. दुष्ट दुर्जन शत्रुखळ त्यासी काळ दंडावया. प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ बळासी उपमिजय वायुसुत. समरभूमीस भार्गव अजित विरोचनात्मज दानाविषयी. शिव आणि श्रीधर यांच्या भक्तीस तत्पर. त्यास झाले बहुत पुत्र पितया तुल्य प्रतापी. बहुत नवस्करिता पंचवदना एक कन्या झाली शुभानना. सुलोचना नैषध अंगणा उपमेस तिच्या न पुरती. तारकारी जनक शत्रुप्रिया वृत्रारी शत्रुजनक जाया. उपमा देता द्विज राजभार्या बहुत वाटती हळुवट. ते अपर प्रतिमा भार्गवीची उपमा साजे हैमवतीची. की द्रुहिण जाया पुत्री मित्राची उपमा साची द्यावी तिथे. कलंकरहित रोहिणी धव तैसा मुखशशी अभिनव. त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व ओतिली वाटे कमलोद्भवे. तिच्या जन्मकाळी द्विज सर्व जातक वर्णिती अभिनव. चित्रवर्मा रायसी अपूर्व सुख वाटले बहुताची. एक द्विज बोले सत्यवाणी ही होईल पृथ्वीची स्वामिनी. 10 सहस्त्र वर्षे कामिनी राज्य करील अवनीचे. ऐकता तोषला राव बहुत द्विजांस धन वस्त्रे अलंकार देत. ज्याने जे मागितले ते पूर्वित नाही नेदिन म्हणेची. तिचे नाम सीमांतिनी सीमा स्वरूपाची झाली तेथुनी. लावण्य गंगा चातुर्य खाणी शारदे ऐसे जाणीजे. राव संतोषी कोंदला बहुत तो अमृतात विषबिंदू पडत. तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला. 14वे वर्षी सीमांतिनीसी वैधव्य येल निश्चयसी. ऐसे ऐकता राव मानसी उद्विग्न बहुत झाला. वाटे वज्र पडिले अंगावरी की सौदामिनीस कोसळली शिरी. किंवा काळजी घातली सुरी तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण राया शोदय करुण. होईल सौभाग्यवर्धन सत्य सत्य त्रिवाचा. विप्रसदना गेले सवेग रायासी लागला चिंतारोग. तवती शुभांगी उद्वेग रहित उपवर झाली. सकळकळा प्रवीण चातुर्य खाण्याचे दिव्यरत्न. तिचे ऐकता सुस्वर गायन धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहुण कस्तुरी मृग घेती राण. पितया सावळे प्राणाहून पाहता नयन न धाती. वदन पाहुणी रतिपती लज्जित कटी देखोणी हरिवदन दाखवित. गमन देखोणी लपत मराळ माणसरोवरी. क्षणैक चाले गजगती देखोणी शंकला करीपती. कुरळ केश देखोणी भ्रमर पंक्ती रुंजे घालिती सुवासा. कमळ मृगमीण खंजन लज्जित देखोणी जिचे नयन. वेणीची आकृती पाहुण भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरुणी त्या वृक्षी देख शोक पळती पाहता नासिक. बिंब फळे अतिसुरेख लज्जित अधर देखता. पक्क डाळिंब बीज सुरंग बहुत त्यास लाजविती जिचे दंत. कुच देखुणे कमंडरुषांकित स्वरूप अद्भुत वर्णुकिती. तणूचा सुवास अत्यंत जाय 10 योजनपर्यंत. सूर्यप्रभे समकांती भासत शशी सम मनोरमा. झाली असता उपवर तिच्या पद्मिनी संख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर गायन करीती तिजपाशी. त्यांच्या मुखे करुणी वार्ता ऐके सीमांतिनी. 14 वर्षी आपणा लागुणी वैधव्य कथिले ऋषीने.
परमसंताप पावली ते समये याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी तिचे पाय धरून लवलाही पुसे सद्गत होनिया सौभाग्यवर्धन व्रत माये कोणते सांग त्वरित कोणते पूजू दैवत कोणत्या गुरुसी शरण रिघू सांगितला सगळं वृत्तांत 14व्या वर्षी वैधव्य यथार्थ मग मैत्रेयी बोलत धरी व्रत सोमवार सांगे शिवमंत्र पंचाक्षरी तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी निशी झाली या पूजा वा त्रिपुरारी षोडशोपचारे सप्रेम म्हणे तुझं दुःख झाले जरी प्राप्त तरी न सोडी हे व्रत ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत पूजी माये अत्यादरे पडिले दुःखाचे पर्वत तरी टाको नको हे व्रत उबग गधरी मनात बोलण ठेवी व्रताते त्यावर नैषद्राज नळ जाण त्याचा पुत्र इंद्रसेन त्याचा तनय चित्रांगद सुजान केवळ मदन दुसरा तो चतुष्षष्टी कळायुक्त जैसा पितामह नळ विख्यात सर्व लक्षणे दिसे मंडित चित्रांगद तैसाची कुंभिणी शोधली समग्र परी त्याहुणी नाही सुंदर तो तीस योजिलावर राशी नक्षत्र पाहुणी इकडे सीमांतिनी आचरी व्रत सांगितल्याहुणी विशेष करीत 8 दिवस 11 शत दंपते पूजित वस्त्रालंकारे आणि काही ब्राह्मण भोजन आल्या आदिता देत अन्न सांग करी शिवपूजन जागरण सोमवार निशी पंचसूत्री शिवलिंग मणिमय शिवसतन सुरंग कोणी एक न्यून प्रसंग नघडे सीमांतिनी पासुनी शिवास अभिषेकिता पाप संहार शिवपूजन साम्राज्य अपार गंधाक्षता माला परिकर सौभाग्यवर्धन त्याकरिता शिवापुढे धूप जळिता बहुवस तेने अंग होय सुवास दीप चालविता वंश वर्धमान होय पै आणि काही दीपाचा गुण कांती विशेष आयुष्यवर्धन नैवेद्य भाग्यपूर्ण वर्धमान लक्ष्मी होय तांबूलदान यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणे भ्रमणासे जपे साधे महासिद्धी होम हवणे होय कोशवृद्धी कीर्तन करिता कृपानिधी सांब ठाके पुढे उभा ध्याने होय महाज्ञान श्रवणे आदी व्याधी हरण नृत्य करिता जन्म मरण धुर्जटी दूर करीत असे तंत वितंत घन सुस्वर शिवप्रित्यर्थ करिता वाद्य समग्र तेने कंठ सुरज कीर्ती अपार रत्नदाने नेत्र दिव्य होती एवं सर्व अलंकार वाहता सर्व ठाई जय लाभ तत्वता ब्राह्मण भोजन करिता वर्णिले सर्व प्राप्त होय मैत्रिणीने पूर्वी व्रत सीमांतिनीचे सांगितले समस्त त्याहुणी ते विशेष आचरत शिवपूजिता आधरे त्यावरी नैषधाचा पौत्र चित्रांगद नामे गुणगंभीर त्यासी आणोनिया सादर सीमांतिनी दिधली 4 दिवसपर्यंत सोहळा झाला जो अद्भुत तो वर्णिता ग्रंथ यथार्थ पसरेल समुद्रायचा सहस्त्र अर्बुदे धन जाणा राये दिल्ली वरदक्षिणा वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना पूर्णा न करावे अश्वशाळा गजशाळा रत्नखचित शिबिका विशाळा चित्रशाळा नृत्यशाळा आंदण दिदले जामाता 4 दिवसापर्यंत 4 वर्ण केले तृप्त विप्रा दक्षिणा दिली अपरिमित नेता द्विज कंटाळती आश्रमाधन नेता ब्राह्मण वाटेस टाकिती न नेववे म्हणून याच कामुखी हेची वचन पुरे पुरे किती न्यावे रायाचा औदार्य कुशान दारिद्र्य रान टाकी जाळून दुराशा दुष्कंठ कवन दग्ध झाले मुळी होनी धनमेघ वर्षता पार दारिद्र्य धुळोळा बैसला समग्र याच तृप्ती तृणांकुर टवटवीत विरुढले असो नैषधपुरीचे जन पाती सीमांतिनीचे वदन इंदुकळा षोडस चिरुण द्विज ओतिले 32 कलंक काढून नेहाशेष द्विज संधी भरल्या राजस मुखीचे निगता श्वासोच्छवास सुगंध राजतोची वाटे जलज मुखी जलज कंठ जलज माला तेज वरिष्ठ जलज निंबपत्रे करून एकवट ओवाळून टाकिती शशीमुखा असो साडे झाली अपूर्ण नैषद देशा गेला इंद्रसेन सकल वराडी अनुदिन सौंदर्य वर्णिती सीमांतिनीचे विजयादशमी दीपावळी लक्षुण जामात राहाविला माने करुण किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्रे जैसा श्रीरंग आणि इंदिरा तैसा जोडा दिसे साजिरा नाना उपचार वधुवरा समयोचित करी बहु कोणी एके दिवशी चित्रांगद सवे घेऊनी सेव करुंद धुरंधर सेना अगाध जात मृगये लागुणी वणी खेळतात श्रमला फार घर्म आला तप्त शरीर जाणनी नौका सुंदर यमुना डोही घातली त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रांगद गुणनिधान आवले अवलोकिती चहुकडून कौतुके भाषण करिता ती कृतांत भगिनीचे उदक कृष्णवर्ण भयानक त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला
तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोश बोलत, नौका बुडाली म्हणूनिया. भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला कांत, नाही अंत महाशब्दा. तिरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठीराखे वीर, आकांत करीती एकसरे. सेवक धावती हाक फोडीत, चित्रवर्म्यासी जाणविती मात. रावक्षास्थळ बडवीत, चरणी धावत यमुना तीरी. शिविके माझी बैसोणी, माते संवेत सीमांतिनी. धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्व हे. दुःखार्णवी पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी. सीमांतिनी पडली अवणीवरी, पिता सावरी तियेसी. माता धावणी उठाउठी, कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करी तेने सृष्टी, आकांत एकची वर्तला. सीमांतिनीचा शोक ऐकोणी, डळमळू लागली कुंभिनी. मेदिनी वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे. पशुपक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्मलता पर्वत. त्यासही शोक अत्यंत, सीमांतिनीसी पाहता. शोके मूर्छना येऊनी, निच्छेष्टित पडली सीमांतिनी. तो इंद्रसेनासहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनिया. अवघी झाली एकत्र, दुःखार्णवाचा न लागे पार. स्नुषे ते देखोणी श्वशूर, शोकाग्नीने कवळीला. चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरीती, नाही मिती शोकासी. मृत्तिका घेऊन हस्तकी, लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्वकर्म की, शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परमस्नेहाळ. पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंदाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही. मजळनाथाची गाठी पाही, कोणे सोडिली निर्दये. माझा दावा गे राजहंस, कोणे नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरुणी नेला गे. म्हणे म्यापूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येच टाकले. की शिवरात्री सण घेतले, ती व्रत मोडिले सोमवार. की रमाधव माधव, यात केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव, कथा रंग उच्छेदिला. की पंक्तिभेद केल्याने अशेष, की संत महंता लाविला दोष. की परधनाचा अभिलाष, केल्या पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणून, ब्राह्मणासे चाळविले बहुत देन. की दाता देता दान, केले विघ्न म्यापूर्वी. कोणाच्या मुखी घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठवणी. की कुरंगी पाळसा बिघडविले, की परिव्राजका प्रतिनिंदिले. तरी ऐसे निधान गेले, त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधान वर्गी सावरुणी, सहपरिवारे चित्रवर्मा सीमांतिनी. स्वनगरासी नेवणी, निज सदनी रामिली. इंद्रसेन लावण्यवती, शोके संतप्त नगरा जाती. तव दायादी येऊणी पापमती, राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती, देशांतरा पळूनी जाती. तेथुनी ही शत्रू धरुणी आणती, बंदी घालिती दृढ तेव्हा. इकडे सीमांतिनी व्रत, न सोडी अत्यादरे करीत. एकादशीच तदंपत्य, पूजी संयुक्त विधीने. सर्वही भोग वर्जन जाण, यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्ष झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी. शंखिणी अति चतुर भामिनी, सुवास अंगी ज्याची या. ज्यांच्या पदनखी निरंतर, गुंजारव करीती भ्रमर. ज्याच्या देखता वदन चंद्र, तपस्वी तकोर वेदले. नवरत्नांचे खडे, पसरले तेथे चौकडे. स्वर्ग सुखावून आवडे, पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रांगद. साष्टांगणमित सद्गद, होणी स्तुती करीत असे. निर्भय तेथे राजसुत, तक्षक वर्तमान पुसद. जे जे वर्तले समस्त, केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी बचता. यावरी शिव महिमा तत्वता, झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जाण, निर्मिली इच्छा मात्रे जेणे. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने, रचियले हेळा मात्रे. इच्छा परतता जाण, अनंत ब्रह्मांडे टाके मोडून. प्रकृती पुरुषात होते लीन, पंचभूते तत्वांसहित. मग दोघे एक प्रीती, आदिपुरुषा माझी सामविती.
तो सदाशिवनिष्ठिती आम्ही भजतो तयाते. ज्याच्या मायेपासून झाले त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करुण विष्णू जैने निर्मिला. रजांशे केले विरंचीस, तमांशे रुद्र तामस. तो शिवपुराण पुरुष आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदिनी वसन. भस्मलोष्ट अष्टधातू व्यापून, उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे, आकरा आली सहजे. व्यापिले जेणे कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन. रमा रमण ज्याचे अंतःकरण, बुद्धी द्रुहिण जयाची. अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर. कृतांत दाढा अति तीव्र, विराट पुरुष सर्वैजो. एवं जितके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र. एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्यापुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुणापार, मी काय वर्णू मानव पामर. ज्या त्याच्या दासांचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुणी सतेज, परम संतोषला दंद शुकराज. क्षेमालिंगण देऊणी कद्रुतुणुज, नाना कौतुके दाखवितया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त, तेथ आहे समस्त. तू मज आवडसी बहुत, राहावे स्वस्त मज पासी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्ण भूषणा सतेजा. जळणी जळकांसी वेद माझा, एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षांची सीमांतिनी, गुण निधान लावण्य खाणी. प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नयने अश्रू आले. माता पित्यांचे चरण, खंती वाढते कधी पाहिन. माझी माता मज विनकष्टी जाण, नेत्री प्राण उरला असे. तरी मज घालवे नेऊन, म्हणून धरिले नागेंद्राचे चरण. तक्षक होऊन प्रसन्न, देत अपार वस्तू दे. म्हणे 12 सहस्र नागांचे बळ, दिधले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तत्काळ, चित्रांगद विरतो. तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन. म्हणून वेगे वारू आणून, चिंतामणी सवे दिधला. दुर्लभ रत्नेत भूमंडळी, देत अमूल्य तेजागळी. पर्वताकार मोठ बांधिली, शिरी दिधली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्रालंकार, सवे एक दिधला फणीवर. म्हणून वेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाय राजपुत्र. तेच समय सीमांतिनी स्नाना सत्वर, कालिंदी तिला पातली. एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळखण देती. दिव्य रत्नमंडित नृपती, चित्रांगद दिसत असे. फणी मस्तकीची मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले अवतंस. गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या. 5 जडल्या कटी मेखलेवरी, तेने हिरवी झाली धरित्री. मृगपशु धावती एकसरी, नवे तृण वाढले म्हणून या. मुक्ताफळे देखोणी ते जाळ, धावतच येता मराळ. देखोणी आरक्त रक्तांचे ढाळ, कीर धावती बक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोणी धावती मिलिंद. दश दिशा व्यापला सुबुद्ध, घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमांतिनी, भ्रमचक्री पडले विचारमणी. चित्रांगद हिमतडस्थ होणी, क्षणक्षणा न्याहाळीत. कंठभूषण रहित मंगलसूत्र, हरिंद्रा कुंकुम विरहित वस्त्र. अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहतसे. न्याहाळीत तटस्थ स्वरूपासे, वाटती रंभा उर्वशी दासी. कुचक मंडलू यांसी, उपमा नाही द्यावया. तप्तचामी करवर्ण डोळस, चिंताक्रांत अंग झाले कृश. ती चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती. मग ती पाशी येऊन पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता असूये नयन, भरून या चालले. अश्रुधारा स्रवती खलत्या, लाविल्या पयोधर लिंगास गळत्या. दंतजियेचे बोलता, नक्षत्रांऐसे लखलखती. सीमांतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्ष झाली हिचा भ्रतार, बुडाला येथे यमुना जळी. हिची सासू व शूर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदी खाणी. हे शुभांगी लावण्य खाणी, ऐसी गती याची. कंठ दाटला सद्गतीत, चित्रांगद खाली पाहत. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुशीत वेळोवेळा. सीमांतिनी सख्या सांगे खूण, कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती येणे कोठून, झाले कुण नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्धपुरुष, जातो चिंतिली या ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास, गमन आमुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, मग सीमांतिनीचे हाती धरून. काणी सांगे अमृतवचन, भ्रतार तुझा जिवंत असे. आजी 3 दिवसा भेटविन, लटिके नव्हे कदापि जाण. श्री सदाशिवाची आण, असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुरी विलासिनी, तुझ्या ऐश्वर्य चढेले थुणी. पर ही गोष्टी कोणाला गुणी, दिवस त्रय प्रकटवू नको. ऐसे सांगणी परम स्नेहे, येरी चोर दृष्टी मुख पाहे.
म्हणे वाटते चित्रांगद होये ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा मग आठवी भवानी महिषा. करुणा करा पुराण पुरुषा न कळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता तरी मज काहाती धरिता. स्नेह उपजला माझी चित्ता परम आप्त वाटतसे. काय प्राशुने आला अमृत की काळे गिळून उगाळीला सत्य. हे मदनांत षडास्यतात तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवास हे करशील सत्य तरी 11 लक्ष पूजीन दंपत्य. तितुक्याच वाती यथार्थ बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशुर त्यांची सांगो जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यात सांगेन. येरी करून हास्यवदन निज सदना प्रति गेली. सख्या बोलती आण वाहून तुझा प्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. सीमांतिनी म्हणे वर्तमान फोडू नका गे उग्या रहा. सीमांतिनीच्या मुखकमळी सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित आरूढला सीमांतिनी कांत. निज नगराबाहेर उपवनात जाऊन या उतरला. नागे मनुष्यवेश धरून शत्रून सांगे वर्तमान. 12 सहस्र नागांचे बळ घेऊन चित्रांगदा आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ सिंहासने स्थापावेगी. मग नाग जाऊन माता पित्यासी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण त्रिभुवनात न समाये. तो शत्रू होऊन शरणागत उभयतांसी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडून समस्त म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून बेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादी संपूर्ण भूमंडळ दळमळी. माता पिता देखोन सप्रेम धावे चित्रांगद सुजान. धरुणी पितयाचे चरण क्षेमालिंगिनी मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालत. जैसा कौसल्ये रघुनाथ 14 वर्षानंतरे. हरपले रत्न सापडले की जन्मांतासी नेत्र आले. की प्राण जाता पडले मुखा माझी अमृत. करभार घेऊन अभूप धावती देशोदेशींचे भूप. पौरजनांचे भार समीप येऊन या भेटती. हनुमंते आणि लागेली द्रोण जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन तैसेच पूर्ण पै झाले. माता पितयांसमोयत चित्रांगद चालिला मिरवत. नैषधपूर समस्त शृंगारिले तेधवा. चित्रवर्म्याचे सांगाव्या समाचार धावताती सेवक भार. महाद्वारी येता समाचार मात फुटली चहूकडे. हेर चावणी चळायस वंदित उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजीला धावत नैनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणला त्यासी आलिंगित धन वस्त्र देत सीमे होणे. अपार भरुणी रथ शर्कणा नगरात वाटित. मंगळतुर्य अद्भुत वाजू लागली एकसरे. धावले अपार भुसुर राये कोश दाविले समग्र. आवळे तितुके धन न्यावे सत्वर सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ म्हणून राव उडत नाचत. उपायाने घेऊन धावत प्रजाजन नगरीचे. सीमांतिणीसी बोलावून दिव्य अलंकार लेऊन. जय जयकार करुण मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन हरिद्रा सुमन हार चंदन. सौभाग्य लेवविती जाण 13 गुणी विडे देती. एक शृंगार सांबरिती एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती सीमांतिणीसी पाहावया. माता धावली सद्गदित सीमांतिणीसी हृदय धरित. माये तुझा सौभाग्य वर्धत असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून पुढती विरुढला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून अक्षय चालेली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत 11 लक्ष पूजिले दंपत्य. जितवन करावयास जामात बोलावू धाडिली त्वरेने. माता पितयांसमोयत चित्रांगद नगरायत. चित्रवर्मा नृपती त्वरित सामुरायेत तयासी. जामाताच्या कंठी धावणी श्वशुरे घातली मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणली मिरवत पुन्हा विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपणाथ बोलावित सीमांतिणीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत सीमांतिणी लागी देववित. नवरत्न प्रभा फाकली अमित पाहता तडस्थ नारी नर. पाताळीचा सुगंध राजनिभूती आत्महस्तिले ओवी सीमांतिणी प्रती. नाना वस्तू अपूर्व शिधी श्वशुरा लागी दिधल्या. सासू श्वशुरांच्या चरणी मस्तक ठेवी सीमांतिणी. माहे तुझा सौभाग्य दधी उचंबळुनी भरला असो बहुकाळ. पुत्र सीमांतिणीचे हित इंद्रसेन निषदपुरा जात. अवनीचे राजे मिळवणी समस्त छत्र देत चित्रांगदा.
समस्त राज्यभार समर्पूर्ण तपासी गेला इंद्रसेन, तेथे करुणिया शिवार्चन शिवपदासी पावला. 8 पुत्र पितया समान, सीमांतिनीसी झाले जाण. 10 सहस्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज परम पुण्य श्लोक तेजापुंज, तैसाच चित्रांगद भुज न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत सीमांतिनी चढते करीत, तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकाधिका. हे सीमांतिनी आख्यान सुरस, ऐकता सौभाग्यवर्धन होय स्त्रियांस. अंतरला भ्रतार बहुत दिवस, तो भेटेल परतोणी. विगतध्वा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती, सोमवार व्रतन सोडावे. ऐसे ऐकता आख्यान, अंतरला पुत्र भेटेल मागुतेन. आयुरारोग्य ऐश्वर्यपूर्ण होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोणी जाय, गतधन प्राप्त शत्रु पराजय. श्रवणे पठने सर्व कार्य, भावे सिद्धी येण्याची. सीमांतिनी आख्यान प्रयाग पूर्ण, भक्ती माघमासी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळून, शिवपद प्राप्त शेवटी. सीमांतिनी आख्यान सुधारस, प्राशन करीती सज्जन त्रिदश. निंदक सुरतामस, अहंकार मध्य सेविती. अपर्णा हृदयारविंद मिलिंद, श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय अभेद, न चळे न ढळे कदाही. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन खंड, षष्ठोध्याय गोढा. श्री साम सदाशिवार्पणमस्तु.